गाईज, आता जसं की तुम्ही सर्वांनी माझं मॉर्निंग रुटीन बघितलेलं आहे, तर आता मी करत आहे खिचडी. मला बनवायची आहे आज, बिकॉज आज आमच्या घरी भरपूर पाहुणे येणार आहेत. तर आता त्यासाठीच तयारी करते मी. तर आता मी खिचडी बनवणार आहे. त्यासाठीची तयारी म्हणजे आपले शेंगदाणे वगैरे भाजणे, हे ते सर्वच. तर साबुदाणा खिचडी इज रेडी. मला बिलकुल काय उपवास वगैरे नाही आहे, बट साबुदाणा मी भिजवलेला होता, सो दॅट्स वाय मी बनवली आहे. किती टेम्पटिंग वाटते. आपल्याला काय यूज होणार, आपण दुसरं पावडर सोडून काय लावणार आहे? अगं बॉडी स्क्रब आहेत आणि लोशन आहे, ऑइल आहे. हे चेहऱ्याला लावू शकते ना. हा लिप बाम आहे, हे बॉडी स्क्रब आहे. सो हे आहेत स्मितनवरनं ऑर्डर केलेले प्रॉडक्ट्स. हे सगळे यातले काही यूज केलेत मी. बाकी हे माझ्या आयशॅडो पॅलेट्स. ह्याच्यामध्ये सगळे छोटे मोठे सामान. इकडे कॉटन पॅड्स एक्स्ट्रा, ते पॅड्स, हे ट्रॅव्हल साईजचं एक्स्ट्रा आणून ठेवले मी. सो हा झाला आहे सॉर्टेड. याच्यामध्ये सगळे सॉक्स वगैरे. ठीक आहे. आता हा वरचा तो आवरायचा आहे.